जय राधे जय कृष्ण ते प्रार्थना प्रभू सांगता असतं. फर्स्ट हांव ताजें ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता. दॅट वे प्रार्थना जस्ट वेट कर. ओके. कसं सांगता आहात सांगा. आमले श्रीला कृष्णदास कविराज गोस्वामी कसं सांगता असती. दैविक जावन आशिल्लें वृंदावन धामाक आनी वैभव जावन आशिल्लें राधाकृष्णाक गोपा गोपीनाथांक जय जयकार करता आनी नमस्कार घालता. भव्य जावन आशिल्लें श्यामकुंड राधाकुंड गोवर्धन पर्वत आनी कालिंदी म्हळ्यार यमुना नदी नमस्कार घालता. कृष्णालें आनी बलरामन तांगेलें बाल्यांतू कालक्षेप केलेलें आनी अनेक लील प्रदर्शन केलेलें वैभवयुक्त आशिल्लें महावनाक नमस्कार घालता. आमगेल कृष्णान केशी राक्षसाक मारून काडलेलें जागो केशी घाटाक जय जयकार. कृष्णान तागेलें कोळलू बारसून पुरा गोपींक आकर्षित केलेलें तसल वंशीवट वृक्षाक नमस्कार. देवान लील दाखयलेलें व्रजभूमीचे बारवनाक जय जयकार. कृष्णालें दिव्य जावन आशिल्लें आवस बापूस जावन आशिल्लें नंद आनी यशोदामाई तांकां नमस्कार घालता. श्रीमती राधाराणी आनी अनंक मंजरीलें भाव जावन आशिल्लो श्रीदामालें नेत्रत्वरी सक्कड बालगोपालांक पुरा कीर्ती येवो आनी वृंदावनाचे सक्कड गाय आनी वासराक नमस्कार घालता. राधाराणीक आनी तांगेलें अम्म जावन आशिल्लें वृषभानु आनी कीर्तिदाक आनी तशींच संदीपनी मुनीलें अम्मा आनी मधुमंगल अज्जी जावन आशिल्लें पौर्णमासी आनी नारदालें फेवरेट डिसायपल जावन आशिल्लें नंदीमुखी हांकां सर्वांक कीर्ती मेळो म्हणून आनी नमस्कार घालता. कीर्तिवन जावन आशिल्लें वृंदावन आशिल्लें गोपेश्वर महादेव आनी कृष्णाल सखा आशिल्लें मधुमंगलक जय जयकार. देव बलरामान रास डान्स केलेलें रामघाटाक ऑनर करता आनी रोहिणी पूत बलरामाक नमस्कार घालता. वृंदावनाचे सगळ्यांक नमस्कार करता. हेम्मेचे वैदिक ब्राह्मण बायलेंक आनी काळी सर्पाचे बायलेंक जय जयकार. शुद्ध भक्ती मार्गांतू तांणी सक्कड गोविंदन पादकमलक पाविल्नास. श्रीकृष्णान रास डान्स जाल्ले जागेक आनी राधे आनी श्यामक जय जयकार. देव कृष्णालें चंद आनी दैविक जावन आशिल्लें रास डान्साक नमस्कार. व्रजांतू कृष्णालें कॉन्जुगल लव पळयनास. दैविक जावन आशिल्लें रास डान्स जाल्लें नास. तशी कृष्ण दैविक जावन आशिल्लें भावपूर्ण प्रेमवस्तरी हांगा आशिल्लास. तशी हें व्रजभूमीक जय जयकार करता. कृष्णराज कविराज गोस्वामी सांगता ती नित्यानंद देवालें बायल जावन आशिल्ल्या जानवा देवी तांगेल पादस्मरण करून कृष्णाल अत्यंत पतित जावन आशिल्लो हें सेवक हें कृष्णाल पवित्र नामाचे संकीर्तन करता म्हणून. हरे कृष्णा. आता जय राधे जय कृष्ण सांगचे येता प्रार्थना तांणी आमगेले डॉक्टर अपर्णा प्रभू तांगेल धुवो शिवमोगा तुकून जॉइन जाता आसती आनी हे पद शीला कृष्णदास कविराज गोस्वामीन बरयला बेंगाली लँग्वेजर आसा. सूर करत देवा तुवें. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. तुम्ही मस्त कोण एक्सप्लेन कोण दिलेंच माताजी. थँक यू देवा. तू स्टार्ट कर देवा पद. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन गोविंद गोपीनाथ मदन मोहन. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन गोविंद गोपीनाथ मदन मोहन. श्याम कुंड राधा गिरी गोवर्धन कालिंदी जमुना गंगा जय महावन. श्याम कुंड राधा गिरी गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन गोविंद गोपीनाथ मदन मोहन. केशी घाट बंशी भट द्वादश पाणन जहाँ सब लीला कोई नंदनंदन. केशी घाट बंशी भट द्वादश कानन
जहाँ सब लीला गुरु श्री नंदन नंदन। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन। श्री नंद यशोदा जय जय गोपाल। श्री दामादि जय जय वेणुवत्सगण। श्री नंद यशोदा जय जय गोपाल। श्री दामादि जय जय वेणुवत्सगण। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। गोविंद गोपीनाथ मदन मोहन। जय वृषभानु जय नीतिगा सुंदरी। जय पूर्णमासी जय अभीरनगरी। जय वृषभानु जय कीर्तिदा सुंदरी। जय पूर्णमासी जय अभीरनगरी। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन। जय जय गोपीश्वर वृंदावन मा। जय जय कृष्ण सखा बाटू जराज। जय जय गोपीश्वर वृंदावन माच। जय जय कृष्ण सखा बाटू ध्वजराज। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन। जय राम घंट जय रोहिणी नंदन। जय जय वृंदावन बाशी जट। जय राम घंट जय रोहिणी नंदन। जय जय वृंदावन बाशी जट। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। गोपीनाथ मदन मोहन। जय दुर्गा पत्नी जय नाग कन्यागण। भक्ति तेज हार पैलो गोविंद चरण। जय दुर्गा पत्नी जय नाग कन्यागण। भक्ति तेज हार पैलो गोविंद चरण। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। गोविंद गोपीनाथ मदन मोहन। श्री राधे जय आचार्य। जय जय रसलीला सर्व मनोरम। श्री रसमन जय जय राधाश्याम। जय जय रसलीला सर्व मनोरम। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। गोविंद गोपीनाथ मदन मोहन। जय जय जल रस सर्व रसायन। परकीय भावे जह ब्रजति प्रचार। जय जय जल रस सर्व रसायन। परकीय भावे जह ब्रजति प्रचार। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। गोविंद गोपीनाथ मदन मोहन। श्री जनाव पद पद्म कोरिया स्मरण। दीना कृष्ण दास कोहे नाम संकीर्तन। श्री जनाव पद पद्म कोरिया स्मरण। दीना कृष्ण दास कोहे नाम संकीर्तन। जय राधे जय कृष्ण जय वृंदावन। श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन।
जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे कृष्णा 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 हरे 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 राम कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरि नाम संकीर्तन की जय श्रीला प्रभुपाद की जय सातनाथ की जय. किती छंद कोण सांगल देवा. हा तुगेला अम्माक वरे थँक्स सांगता हांवें तांणी लायक कोण तुका प्रॅक्टीस वरे करेला. हांव एक दीस शिकोत सुद्दां तू नेक्स्ट डे फुल्ल शिकून सोडला एक दीस भितरी. हा खुशी जाल देवा लायक कोण लयबद्ध जावन सांगला तुवें. व्हेरी गुड गर्ल. ओके पळय क्लॅप्स मारता असं. ओके थँक्यू सो मच. हा आणि अशी येऊ का एवरी टाइम लायक कोण पद सांगता भरती हॉट पदी हें जाल्यार तू कितले छंद कोण सांगलें विदाउट एनी स्टॉप. ओके थँक्यू सो मच. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आता नेक्स्ट पदावचे आम्ही हांव अशींचे मदमध्ये एक आमगेले गुरुवर्यान आनी सिनियर डिवोटीन सांगिल्ले एक विशय थोडे थोडे हांव ऍड करता. मागील कसं ना हंतू तांणी सांगतात की चैतन्य महाप्रभू कल आयलेली ती 3 रिजनाक. एक संकीर्तन मुवमेंट स्टार्ट करूक आनी एक लव आनी ते हॅपीनेस हे डिवोटीज पुरा कशी एक्सपिरियन्स करता ती ते तांणी एक्सपिरियन्स करूक आयली ती. आनी एक सिक्रेट तुमकां गोत आशिल्लो प्रकार राधा राणी कशी ते जितलो मोग करता कृष्णाक कृष्णा पशी चड मोग ती कृष्णाक करता आशिल्ली तशी ते कशी ते म्हणून कृष्ण एक्सपिरियन्स करता खातीर आयल्यान म्हणून गो तसं. तशी आनी चैतन्य चरितामृतांत लास्ट वरे तांणी फास्ट टायम म्हळ्यार देव सांगता की राधा राणीले फिलिंग कसं नाही म्हणून फॉर कृष्णा तांणी रिवील करता ती. तशी आतां एक राधा राणी विशयान एक पद ऐकुया. फर्स्ट ताजें ट्रान्सलेशन हें पद राधा राणी की जय. ते ऐकुया. राधा राणीक आणि पूर्ण 1 मिनिट तांचे कोण बरयल्लें म्हूण फस्ट पळोवया. हें समृद्धी सांगू येता आसा ती आनी हें राधा कीर्तन म्हणजे बुकांत कोण अडॉप्ट केला. ओके हे ट्रेडिशनल सॉंग राधा राणीक आनी पुरापशी श्रेश्ठ जावन आशिल्लें राणीक आनी बरसानाचे गांवांत आशिल्ले देवीक जय जयकार. श्रीहरीले प्रिय जावन आशिल्लें राधा राणी आनी वृषभानुरायाले प्रितीचे धुवेक जय जयकार. चंद अंगा बण्ण आनी भंगरा तशी अंगांग आशिल्लें राधा राणीक वृंदावनाचे राजकुमारीक जय जयकार. व्रजभूमीचे राणीक वृंदावनाचे देवीक आनी वृंदावनाचे गौहर म्हणजे रानांत घुंवताली राधा राणीक जय जयकार म्हणून हाचे मिनींग आसा. आतां आमगेली समृद्धी तांणी रचना माताजीले धुव तांणी शारजांत ती KG2 तू स्टडी करता. समृद्धी शूर करे दवा तू पद्य. हरे कृष्णा. हरे कृष्णा. राधा रानी की जय महारानी की जय राधा रानी की जय महारानी की जय बोलो बरसाने वाली की जय जय बोलो बरसाने वाली जय ठाकुरानी की जय हरि प्रिया की जय ठाकुरानी की जय हरि प्रिया की जय वृषभानु दुलारी की जय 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 वृषभानु दुलारी की जय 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 राधा रानी की जय महारानी राधा रानी की जय महारानी की जय गौरानी की जय मांगी की जय गौरांगी की जय मांगी की जय ब्रज राजा कुमारी की जय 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 ब्रज राजा कुमारी की जय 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 राधा रानी की जय महारानी की जय राधा रानी की जय महारानी की जय व्रज रानी की जय व्रज देवी की जय
व्रज रानी की जय, व्रज देवी की जय, दावन वनवारी की जय जय जय, जय जय जय, राधा रानी की जय, महारानी राधा रानी की जय, महारानी। हरे कृष्णा। मंदाकिनी माताजी ऐकता ನಾನು ಬರ್ತಿಚಂದ್ ಕೊಂದ್ ಸಂಗ ದೇವ ತುವೆ ಬರ್ತಿचंद कोण चांगले समृद्धी तुवे ओके आणि माताजी वरे रचना माताजी वरे बत्ती थँक्स एक प्रॅक्टिस केलेली कतीरा नवी नवी पद घेऊन येऊ का ओके एव्हरी टाइम समृद्धी आज बारीचंद कोण सांगत तुवे हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा आता नेक्स्ट पदावच्या अशी सांगता की सिनियर डिवोटीस एक एग्जांपल दितात त्यांनी चटका बर्ड म्हणून पडते केदनाची क्लौडा तुकुनु केदान उद्दा पडता रेन वाटर पिवच घेते कळवे तक्का काही पण क्लौड ना जाल्यार ताका भरती अँशियस जातके भरती एक नमुने एजिटेटेड जातके तशीच आम्ही ते तसं एक इंटेन्स लव देवा खातीर सुप्रीम लॉर्डा खातीर आसता म्हणी आमकां गुरुवर्य आणि इवन सिनियर वैष्णव आसता सांगता आसता ती जाल्यार तसले भारी कश्ट जाल्यार तांणी सांगचे आमी प्रयत्न करचे तशे आणि देवाले नांव आसो आणि तागेले ताका कनी डिफरन्स ना देव आणि तेगेलें नांव एकच तशें ताजे खातीर आमी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणल्यार ते देवाक पावचे देवूच तें सो तशी आमी आतां एक हरे कृष्ण महामंत्र आयकुया ओके कीर्तन ते सांगू येता आसत कोण संदीप येता आसा बसरू कोणू आणि हन्नी अनुपमा माताजी सुपुत्र 7 वर्षांका ओके हरे कृष्णा संदीप शूर करे देवा तुवें हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा स्टार्ट करू जय देवा हरे कृष्ण कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हरि नाम संकीर्तन की जय।
श्रील प्रभुपाद की जय. जय. नमस्कार. थँक्यू संदीप. चंदकोन चांगला देवा तुवें. हरे कृष्ण कीर्तन. ओके. प्रति नवे हा. ट्यून घेऊन येऊ का? ओके. जायचं. हा. थँक्यू सो मच. अशी हा, माताजी. पार्टिसिपेट करतो. हा येत ना वा. हा माताजी. हा आणि हा. माताजी हा सांग देवा. थँक्स माताजी. ओके देवा. इट्स अवर ड्युटी बाबा. हा ओके. तू चंदकोन लर्न केला ना वा. दॅट इज इम्पॉर्टंट ना वा. हा थँक्यू सो मच देवा. हा. ओके. हा आणि माताजी. अनुपमा माताजी तुमको अरे ಬರ್ತಿ ಧನ್ಯವಾದ ಮಾತಾಜಿ. ಚಂದಕೊಂಡ್ ತನಕ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕರೆಲ್ಲ. ಓಕೆ. ಹರಿ ಕೃಷ್ಣ. आता ನೆಕ್ಸ್ಟ್ ಆಮೇಲೆ ಕೀರ್ತನ ವಚ. लॉर्ड चैतन्य प्राइसलेस ज्वेल ते पूर्ण ಗೊತ್ತशील विषय आणि कसं लेका बा देव कसं नाही क्वालिफिकेशन पळेना ते कोण असले घ्या म्हणून तिथं असते तो चैतन्य महाप्रभून एक पटी नित्यानंद देवाक म्हण काही तू बेंगाला वापस होस का आणि आम्ही तू कंटिन्यू कर का आम्ही खंयच म्हणून सोडला की थंय तुकून कळलं म्हणजे आम्ही प्रॉमिस केला जनाचे हांगा 4 काइंड ऑफ पीपल म्हळ्यार एक पुलिश आसती लो बॉर्न आसत फॉलन आसती आणि सॅड डिस्ट्रेस तांकां पुरा आम्ही डिलिव्हर करतात ती स्पिरिच्युअल वर्ल्ड होतात म्हणून आम्ही प्रॉमिस केलेलं असतं त्या फुलफिल आम्ही करका म्हणून तशी आम्ही चैतन्य महाप्रभू भरती दयाळू तशी आम्ही वैरी सगळ्याला वैरी तागेला आशीर्वाद असतो म्हणून हांव देवाले मागता आता तशींची चैतन्य महाप्रभू एक पद्य ऐकूया जय जय जगन्नाथ सच्चिदानंदान फर्स्ट ताजे आम्ही ट्रान्सलेशन ऐकूया दाय नव्हे सो ते सांगू येत असत ऍक्च्युअली जय जय जगन्नाथ कनिका भट देवा आम्ही एक ताजे मिनिंग सांगता ताजे मागीर तू पद सांगेत ओके हरे कृष्णा जगन्नाथ मिश्रा आणि शची देवीले पुत्राक जय जयकार करतात तिन्ही लोक तागेले पादकमलक प्रार्थना करतात नीलाचलांतू देव शंखचक्र गदा पद्म धोरणास नादी अंतू संन्यासी जाऊन उदकाचे कमंडल धोरणासत त्यांनी भगवान रामचंद्र जाऊन राक्षस रावणाले संहार केला मागीर देव कृष्ण जाऊन गोलोकाचे भव्य जाऊन आशिल्ले लिहिले दाखोवन दिला तशींची राधा राणी मूड आणि ते तांगेले अंगाच बण्णू तशी रजा तुकून नादियक निंती आता आमगेले गोपाल बाल जावन आशिल्ले देव गोविंदा गौरांग जावन निंती तशी त्यांनी आमकां हरे कृष्ण महामंत्र 1 2 चे निंती वासुदेव घोष स्वामी कसं म्हणतात ती हात जोडून सांगता ती गौर कोण तोच कृष्ण तोच जगन्नाथ म्हण ओके हरे कृष्णा जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन कनिका भट तुम्ही सांगा ती आणि वैष्णवी आणि रवी किरणाने जाऊन असत ती आणि हे पद बेंगाली लँग्वेजेस हे बरेलंय शीला वासुदेव घोष हरे कृष्णा सूर करत देवा तुम्ही हरे कृष्णा देवा जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन कोरे चार चरण बंधन जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवन कोरे चार चरण बंधन नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगरे दंड कमंडलुकर नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगरे दंड कमंडलुकर केहू बोले पूरा भेद रावण बदिला गोलोकेर वैभव
से जगन्नाथ। वासुदेव घोष बोले कोरी जोड़ा हाथ, जय गुरा से कृष्ण से जगन्नाथ। जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवन कोरे चार चरण वंदन। जय जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय जगन्नाथ स्वामी, जय जगन्नाथ। जय बलदेव, जय सुभद्रा, जय बलदेव, जय जय सुभद्रा। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी, नयन पथगामी भवतु मे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, राम राम हरे हरे। जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन, त्रिभुवने कोरे चार चरण वंदन। हरे कृष्णा. हरे कृष्णा कनिका भरती चंद सांगत देवा तुवे जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन अशी प्रतिपटी का दायित्व चंद कोण सांगल तुवे हा दायित्व तुगेला अम्मा वरे वैष्णव माताजी वरे थँक्स सांगता कले मला ती प्रॅक्टिस केलेली कतीरा मागशी बॅकग्राऊंड पळले कळले तुम्ही दुबईत ना त्यात इंडिया असं दिसता ते मस्किटो रिपेलेंट असतंय कळली म्हाका तुम्ही इंडिया असं म्हणून जाल्यार थंय वचून प्रॅक्टिस कोण चंद कोण सांगल देवा तुवे थँक्यू सो मच ओके हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता नेक्स्ट सेक्शन वचे आता नेक्स्ट पद कृष्णा जिनका नाम है तजे ऍक्च्युली तुम्ही ऐकून शकतो दारी यावुदय्या वैकुंठके दारी तोरिसय्या म्हणून पुरंदरदासन बरेल नसता आमगेला तशी जनक दारी कसं नाही होत ना त्यांनी कसं करता ती मेटीरियल वर्ल्डक इतले अटॅच्ड आसा की भरती प्लॅन करता ती ह्या वर्ष तें घेऊ का नेक्स्ट वर्ष तें घेऊ का म्हणून जाल्यार पुरा घेतलेरी वरे पुरा मेळ्ळेरी वरे मागीरची एक सॅडनेस असता तांकां कसली प्रॉब्लेम असता केन्ना हॅपीनेस असना तेंची तुम्ही आता पद सांगताना अथवा हे कसं नाही संकीर्तन करताना तुम्ही नांदताना हार्मोनियम वाजताना अथवा करताळ करताना कोणाही सॅडनेस म्हणून गंमतीर करतात तुम्ही ना एटलिस्ट ते एक तुम्ही एक 2 घंटा पद सांगल्यारी त्या टायमार तुमकां नाही उडगोस ना गंमतीर करतात ना तशी आमकां तेंची वैकुंठ वाट म्हणून सांगतात म्हळ्यार तशी संकेतन कोण कोण वैकुंठ वचेत म्हणून आम्ही सिनियर सांगता ती कळवे तशी कृष्ण आम्ही सर्वा वैरी आशीर्वाद करू म्हणून मागून नेक्स्ट सेक्शन वचा ओके आता हे कृष्णाजी का नाम है हे सांगू येता आशुतोष राव हे पद हिंदी लँग्वेजर हांनी अपर्णा कामत माताजीला सन्न आणि हांनी बेंगलोरात जॉईन जाता असत स्टार्ट करीत देवा तुवें हरे कृष्णा. हरे कृष्ण. कृष्णा जिनका नाम है गोकुल जिनका धाम है, कृष्णा जिनका नाम है गोकुल जिनका धाम है, ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है, ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है।
बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। यशोदा जिनकी मैया है, नंदा जी बापैया है। यशोदा जिनकी मैया है, नंदा जी बापैया है। ऐसे श्री गोपाल को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री गोपाल को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। राधा जिनकी जाया है, अद्भुत जिनकी माया है। राधा जिनकी जाया है, अद्भुत जिनकी माया है। ऐसे श्री घनश्याम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री घनश्याम को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। लूट लूट दही माखन खायो, ग्वाल बाल संग धेनु चरायो। लूट लूट दही माखन खायो, ग्वाल बाल संग धेनु चरायो। ऐसे लीला धाम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे लीला धाम को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। द्रुपद सुता की लाज बचायो, गृह से गज को फंद छुड़ायो। द्रुपद सुता की लाज बचायो, गृह से गज को फंद छुड़ायो। ऐसे कृपा धाम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे कृपा धाम को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। कुरु पांडव को युद्ध मचायो, अर्जुन को उपदेश सुनायो। कुरु पांडव को युद्ध मचायो, अर्जुन को उपदेश सुनायो। ऐसे दीनानाथ को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे दीनानाथ को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। कृष्णा जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री गोपाल को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे श्री घनश्याम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे लीला धाम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे कृपा धाम को मेरे बारंबार प्रणाम है। ऐसे दीनानाथ को मेरे बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. देवा किती छंद कोण सांगल देवा. ऐसे लीला किती छंद कोण लीला करून सांगल देवा तुम्ही. वरती खुशी जालें एक तुमने भारी खुश जाल देवा. आणि तुगेले अम्मा वारे बरती हांव थँक्स सांगता. तू बरती प्रॅक्टिस करून शकरो. तुम्ही दोग जण इतकं बिझी असता म्हळ्यार थंय मल्लेश्वरामंतू चातुर्मास चलता आस बेंगळूरांतू थंय वारे तुम्ही भगवद्गीते आणि कीर्तन पुरो केलें हांव व्हिडिओ पळयले. भारी खुशी जाल देवा. आता वारे पद इतकं छंद कोण एक वारे मिस्टेक नाशी छंद कोण सांगलें. हरे कृष्णा. ओके आता तू पळय तुगेलें पद ऐकूच एक काचूर हरी हांव तेजें ट्रान्सलेशन वारे सांगिल ना. आता सांगता ट्रान्सलेशन. ओके सांगेत ना मग. हरे हरे कृष्णा. ओके आता हाजें ट्रान्सलेशन पूर्ण कोळनशें पुरो केलें म्हळ्यार तें हिंदी लँग्वेजर आसा. पुरो जण कोळनशें पुरो जाल्यार आता सांगूट प्रयत्न करता. कोणाल नाव कृष्ण आणि वासस्थान गोकुल की तसल परमपुरुषक हांव बारंबार प्रणाम करता. कोणाल आवसू यशोदामाई बाप्पूसू नंदाजी की तसले गायचरितलो गोपालक पुन्हा पुन्हा नमस्कार घालता. कोणाल प्रीतीचे राध जावनस की आणि तागेले इल्युशरी शक्ती अद्भुत जावनस की कोणाले अंगाचे बण्ण पावसाचे मोडाच बण्ण आस की तसल देवाक हांव विनम्र भावारी वापास वापास नमस्कार घालता. तो काण धंय आणि लोणी चोरून खातकी आणि निपून बैसून खातकी ಗೋಪಬಾಲ ಫ್ರೆಂಡ್ಸಲ್ ಒಟ್ಟು ಗಾಯಚೊರಚೆ ಒತ್ತಿಗೆ ಭರ್ತಿ ಪ್ಲೇಫುಲ್ ಲೀಲಾ ದಕ್ಕೋನು ತಸ್ಸಲ್ ದೇವಕ ದಕ್ಕೆಲ್ ತಸ್ಸಲ್ ದೇವಕ ವಿನಮ್ರ ಭಾವಾರಿ ನಮಸ್ಕಾರ घालता. द्रुपदरायले धुवेक अवमान तुकून वांचेल म्हळ्यार द्रौपदीक गजेंद्र हस्तीक मोसळे तोंडा तुकून वांचेल्लो सक्कड करुणेचे मूल जावन आशिल्ले देवाक बारंबार प्रणाम करता. पांडव आणि कौरव मध्ये युद्ध केलेलो आणि युद्धी भूमीन तो अर्जुनाक उपदेश केलेलो सक्कड असहायक पतित आत्माचे रक्षण करलेलो प्रभूक वापस वापस विनम्र भावारी नमन करता. हरे कृष्णा. आता नेक्स्ट पद आवचे. आता एक आमले गुरु महाराजान हे एक राईट अप पेटल असं तांत एकलो तांतू तांणी बरयला. एक कालिदास म्हण एक ग्रेट डिवोटी खंय तांणी कसं म्हळ्यार कॉन्स्टंटली होली नेम चांट करचे कृष्णा कृष्णा म्हणून हरे कृष्णा म्हणून तागे खंयची एक्टिविटीज आसतना हरे कृष्णा म्हणून एक्टिविटी करचे. ताकेले केन्नाची वैष्णव आसा सिनियर वैष्णव आसा आनी प्युअर डिवोटीज तांगे सगळे रेमिनंट्स कवचे तांणी तेंची तांकां बारी इश्ट म्हळ्यार तशी तांगेले एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी तांगेले एक क्वालिटी ते तशी तांकां कडेन लास्ट देवाले हें जाता तांकां कडेन कृपा मेळटा आनी ही तांणी चैतन्य महाप्रभू वरे रेमिनंट्स खावत तशी एक योग मेळटा तांकां. तशी आमी आतां एक चैतन्य महाप्रभूले पद आयकुया. फर्स्ट ट्रान्सलेशन आयकुया. पदाचें नांव सुंदर बाला सच्चिदुलाला. देव हरिले नाम पठण कोरनु कीर्तन कोरनु डान्स करता आशिल हो तेजस्वी चाललो शची माताल पूत तागेल निडलारी श्रीगंधाचे लेपन केला तशींची तागेले मोडी करचे काळे केसू गाल्लारी येवन पडता आस ती कांतीयत जावन आस तागेल केसू अशी अंबाड घाला वयर नॉट घाला आणि रन्नाचे फूल माळ घाला ताका. हळदी बण्णाचे रेशमी वस्त्र धारण केला आणि देवान डान्स करताना ते गेज्जे साऊंड चंद गेज्जे साऊंड येत काय. आणि श्री राधा आणि कृष्ण एक देहांतू आयनिंती तांणी निधुवनांतू फ्लूट ते चंद म्हळ्यार कोळलू मधुर जावन बासितती तशी असल विश्वरूप देव आशिल्ले नादी अंतू प्रत्यक्ष जालेलो. हे कीर्तनांतू केलो जन राधा कृष्ण पद सांगताती आणि केलो भक्त हरिले गुणगान करताती आणि केलो भक्तगण मृदंग ड्रम पुरा सुमधुर जावन मंगळमय जावन ते करता असत. हाजे मिनिंग हे आता हे पद सांगू येता असं. अर्जुन राव आता आशुतोष रावल ब्रदर इंगा ब्रदर तावरे वेरी टॅलेंटेड हे वरे पद हिंदी लँग्वेजर आसा आणि बेंगळूर जॉइन जाली ती अपर्णा कामतल पोतू. हरे कृष्ण देवा स्टार्ट करे. हरे कृष्ण. सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. भाले चंद्र
तिलक मनोहर अलका शोभे कपोलन में भाल चंदन तिलक मनोहर अलका शोभे कपोलन में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में शीरे चूड़ा दरशी बाळे वन फुल माला पर डोले शीरे चूड़ा दरशी बाळे वन फुल माला पर डोले पहिरन पीता पटंबर शोभे नूपुर रुणु झुणु चरणों में पहिरन पीता पटंबर शोभे नूपुर रुणु झुणु चरणों में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में राधा कृष्णा एक तनु है निधुवन माझे वंशी बजाए राधा कृष्णा एक तनु है निधुवन माझे वंशी बजाए विश्वरूप की मुझे जाती आओत प्रकट ही नदियां में विश्वरूप की मुझे साई आओत प्रकट ही नदियां में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में कोई गायत है राधा कृष्ण नाम कोई गायत हरि गुण गाय कोई गायत है राधा कृष्ण नाम कोई गायत है हरि गुण गाय मंगल मृदंग रसाला बाजत है कोई रंगन में मंगल मृदंग रसाला बाजत है कोई रंगन में सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में भाले चंदन तिलक मनोहर अलका शोभे कपोलन में भाले चंदन तिलक मनोहर अलका शोभे कपोलन में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में सुंदर बाला शची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण अर्जुनराव भक्तीचंद कोण सांगलं देवा हसता हसता सांगलंय सुलभार सांगलंय पद सांगून अभ्यास असतो का ना आणि भगवद्गीतेवर तू सांगता एव्हरी टाइम एकादशी येऊन चांट करतो तू खुशी जात देवा
ಆಮೇಲೆ ಶ್ಯಾಮಲ ಮಾತಾಜಿಯವರೇ ತಶಿಂಚಿ ಬರ್ತಿ ಆಕ್ಟಿವ್ ತಾಗೆಲ್ ನಾತು ಪರ್ಫೆಕ್ಟ್ ತು आणि तुगेला अम्मा कोरे अपर्णा माताजी कोरे बरती थँक्स हांव दोग्गा चेडवांक बारी चंद कोन टीच केला हरे कृष्ण देवा हरे कृष्ण नेक्स्ट पद आवच्या हे राधे तुमकां सगळ्यांक गोतस ही इटर्नल कॉन्सर्ट म्हणून आणि ती प्युअर डिवोशन असते का आणि हायेस्ट डिग्री नव आणि शी इज द स्पेशल पोटेन्सी ऑफ द लॉर्ड ते पुरा गोतस तुम्ही पुरा 3 वर्ष तुकून भगवत पुराणा कोंकणी भरती पुरा ऐकता येणी ते पुरा नॉलेजस तुमकां तशी आता मी एक खंयचे राधे जय जय ते पद ऐकूया ओके ताजे किना फर्स्ट हांव एक ताजे ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता वो राधे माधवल प्रीतीचे गोकुलाचे सक्कड गोपिले तुकुनो पुरस्कार पावतली तुक जय जयकार देव दामोदरले प्रीती पात्र दावचे आणि बांधव्य वाटचेक तुम्ही चंद कोण ड्रेस करता तुम्ही वृंदावनाचे राणी जावन आसती आणि वृंदावन देवाक आनंद दिवचे स्थळ नव्हे कृष्णाक भरती आनंद दिवचे स्थळ वृंदावन वृषभानुरायले समुद्रांत जाल्लेले तू चंद्रमा तू ललिता सखीले ललिताक सखी जावन आस आणि तुम्ही अद्भुत जावन आशिल्ले सौहार्दनी आणि दये आणि कृष्णाल वैर प्रेमा निमित्त विशाखा वरे तुमगेल वैरी भरती निष्ठेनी ती सेव करता ओ राधे तू भरती करुणामयी सनक आणि सनातन ऋषी वर्य तुगेल गुणलक्षण वर्णन करता ती आणि ओ राधे मिगेल वैरी करून करी दय दवरी म्हणून या पदाचे मिनिंग आता हे जय राधे जय जय माधव दई ते सांगू येता असं आहना प्रभू त्यांनी आमगेले अश्विनी शानबाग माताजीले सुपुत्री आणि हानी बेंगलोर तुम जॉईन जाता असती 12 वर्ष आणि हे पद बरेल आम्ही श्रीला रूप गोस्वामी आणि स्तवमाला म्हणजे एक बुका तुम्ही अडॉप्ट केला संस्कृत लँग्वेजर असं हरे कृष्ण देवा स्टार्ट करीत देवा तुम्ही हरे कृष्ण राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते दामोदर राती वर्धन विषे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे दामोदर राती वर्धन विषे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते वृषभानुदादी नव सशिलेके ललिता सखी गुण रमित विशाखे वृषभानुदादी नव सशिलेके ललित सखी गुण रमित विशाखे राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते करुणां करुमाई करुणा भरीते सनक सनातन वर्णित चरिते करुणां करुमाई करुणा भरीते सनक सनातन वर्णित चरिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंडल महिते हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। राधे जय जय माधव दयिते, गोकुल तारुणी मंडल महिते। हरे कृष्ण. हरे कृष्ण आहना बत्ती चंद कोण सांगल देवा तुवें सुलभार ಈಸಿಲಿ ಆಯಿಲ್ ತುಕ ಪದ एक वरे तुगेल ताळ वरे चुक्किल ना तुगेल अम्मा मागशी तुकून ताळ मारता अशील दिसता तक समोत आणि एक वरे चुक्कन अशी भारी छंद कोण सांगला ओके गॉड ब्लेस यू देवा. कृष्ण माताजी. हरे कृष्णा कनिका भट म्यूटर दवर देवा तुगेले माइक ओके. आणि अश्विनी माताजी तुमको वरे थँक्यू सो मच ती चंद कोण प्रॅक्टिस करेल खातीर. हरे कृष्णा. नेक्स्ट सेक्शन आवचे आता तुम्ही एक पद सांगून असे पुरो. हरि भजने माडो निरंतर परगतीगिदु निर्धार नोडो. तशीच नव्हे बोल हरी बोल कोण म्हणता असं ती आमगेले इवन सुधींद्र तीर्थ स्वामी असो सैमेंद्र तीर्थ स्वामी असो आणि प्रवचन सांगचे कसं नाही भजन करा ती रात्रीक तकणी पुढे सूर्यक नमस्कार घाला ती तुळशी उद्दा घाला ती त्यांची म्हणते एव्हरी टाइम. सो तशी आज तुम्ही बोल हरी बोल हरी भजन करूया. सो ते सांगू येता असं ती विष्णुपै आणि विभूपै आणि आमगेले हरग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी चरडू बेंगलोर तकून जॉईन जाता असं ती हे पद श्रीला भक्ती विनोद ठाकूरान बरेल असं स्वामीन आणि हे पद गीतावली बुका तकून घेतला बेंगाली लँग्वेजर असं. माताजी हा जे ट्रान्सलेशन सांगता ती. हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम माताजी. बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, माने आनंद बाय बोल हरि बोल, माने आनंद बाय बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. जनमे जनमे जय बोल हरि बोल, जनमे जनमे सोहे बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. मानव जन्म तेरी बाय बोल हरि बोल, मानव जन्म तेरी बाय बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. सुखी ताको दुखी ताको बोल हरि बोल, सुखी ताको दुखी ताको बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. संपदे विठ्ठले बाय बोल हरि बोल, संपदे विठ्ठले बाय बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. ग्रहिताकु वनिताकु बोल हरि बोल, ग्रहिताकु वनिताकु बोल हरि बोल. कृष्णेर संसारे सहि बोल हरि बोल, कृष्णेर संसारे सहि बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. असत्संगे छोड़ी बाय बोल हरि बोल, असत्संगे छोड़ी बाय बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. गौरा नित्यानंद बोल, गौरा नित्यानंद बोल, गौरा गदाधर बोल, गौरा गदाधर बोल, गौरा अद्वैत बोल, गौरा अद्वैत बोल, गौरा नित्यानंद बोल,
हरि बोल बोल हरि बोल बोल हरि बोल हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा माताजी तुम्ही ट्रान्सलेशन सांगतात ना हरे कृष्णा दंडवत प्रणाम हरी म्हणा ओ बंधू जना हरी म्हणा आनंदमय मनारी हरिनामा जप करा हरिनामा जप करा जन्म जन्म सुखांतुई हरी म्हणा तुम्ही मानव जन्म घेतलीलस आत हरिनामा जप करा तुम्ही सुखांतुई संकटांतुई हरी म्हणा समृद्धींतुई दौर्भाग्यांतुई हरिनामा जप करा तुम्ही घरा रब्बा जोरांना रब्बा हरिनामा जप करा कृष्णाल कतीर हे भौतिक जगत्तांत रापून हरी म्हणा अभक्त जनांगेले संग सोडो हरिनामा जप करा वैष्णवाले पादारी पडा हरिनाम जप करा हरी म्हणा गौर आणि नित्यानंदाले नाम घेया गौर आणि गदाधराले नाम म्हणा गौर आणि अद्वैताले नाम म्हणा हरी म्हणा हरे कृष्णा माताजी चढून चंद कोण सांगले माताजी विभू आणि विष्णू थँक्यू देवा आणि पळीत तिथले तुम्ही निमगेल खंयची पद सांगता एक आयडी दिया म्हणून आणि इतलं भितरी वग्गी एक पियानो ताजी हे बीट्स वर लर्न केलं म्हळ्यार आश्चर्य म्हाका खुशी जाली पळोवन चढून हार्मोनियम आमी पियानो बसत पळोवन थँक्यू माताजी तुम्ही वर ट्रान्सलेशन परफेक्ट सांगले थँक्यू सो मच माताजी हरी बोल ओके आता फायनली लास्ट सॉन्ग कमी विनंती हरे कृष्णा सगळ्यांक धन्यवाद आणि पयर एक हांव अशी एक विडी पळयत आशिल्ली तांतू आमगेले स्वामी भक्तिरसामृत स्वामी तांणी सांगता आशिल्ली आमकां आतां हे कृष्ण म्हणजे अनमोल रत्न मेळ्ळा आणि आतां आमी कृपण जावचे नज तशें म्हळ्यार कंजूस जावचे नज म्हण सांगतानी आणि दुसरे दिवका हे तशी केल्यार आमगेले धन वाडटा म्हण सांगता आशिल्ले स्वामी तांकां तशी आमगेले भगवत पुराण कोंकणी टीम वरे भरपूर सगळ्यांक कृष्णाले प्रसाद वांटिता आसती आमी घेवची मात्र बाकी 3 वर्ष कोण वांटिता आसती आमी घेवकात ओके तशी आमी आतां हरे कृष्ण महामंत्र कीर्तन लास्टचे आयकुया ते सांगू येता आसती तक्ष आणि तांकां सपोर्ट करूं येता ती आमगेले हर ग्रेस रेवती प्रिय माताजी आणि तक्ष हर ग्रेस हिस ग्रेस बलराम किंकर प्रभू आणि हर ग्रेस रेवती प्रिय माताजी पूतो हरे कृष्ण माताजी 7th स्टँडर्ड आस दिसता तो आता इफ आय एम नॉट रॉंग हरे कृष्णा स्टार्ट करीत देवा तुम्ही हरे कृष्ण माताजी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद शोर करतो माताजी हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
Krishna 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 Hare Hare Ram Ram ಸ್ವಲ್ಪ ಲಗ್ಗಿಬೇಕು ಮಾತಾಜಿ ತುಮಿ ಮೊಬೈಲ್ ಲಗ್ಗಿ ಐತಿ Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama
राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे पांडुरंग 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 विठ्ठल पांडुरंग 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 विठ्ठल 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 पांडुरंग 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 विठ्ठल पांडुरंग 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 विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठल जय जय पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल जय जय पांडुरंग विठ्ठल हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे
Hare Hare Krishna, Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare. श्रील प्रभुपाद की जय. हरिनाम संकीर्तन की जय. हरे कृष्ण. दक्ष वरती चंद्रकोन सांगल देवा तुवें आणि ट्रिकी आशिल्लें ट्यून आणि ताजे मदीं एक पांडुरंगा विठ्ठला म्हणून वरती ट्विस्ट सकट दिवन बारी चंद्रकोन सांगलें. माताजी तुम्ही भरपूर ताका सहाय केलें. धन्यवाद तुमकां दोग जाणांक. थँक्यू सो मच माताजी. आणि दक्ष वरें अशी येवका देवा एवरी टायम येवन. ओके चंद्रकोन पद सांगता. थँक्यू सो मच. ओके आतां आमी आमगेले नॉर्मली जन सांगतात की सिनियर वैष्णवा तुकून आमकां आशिर्वाद मेळ्ळ्यारी ते वग्गी लागता म्हणून तशींची आमकां कृष्ण प्रेम वरें वग्गी मेळटा म्हणून तशें सांगतात. तशी आमी आतां आमले हर ग्रेस हिस ग्रेस माधव चरणदास प्रभूक आपया. सो प्रभू वेलकम प्रभू. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम प्रभू. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. सर्वप्रथम हांव सर्व चेडवांक भक्त चेडवांक आणि तांगेले आवस बापूस आणि तांगेले शिक्षा गुरु आणि दीक्षा गुरु सर्वांक मुगेल दंडवत प्रणाम. कसं की मारी म्हाका लक्ष आसा हांवें सान आसतना स्कुला वताना सिंगींग कॉम्पिटिशन जाता आशिल्लें स्कुलांत आणि आमी पार्टिसिपेट करता आशिल्ले आणि तांतूं मस्त जण चेडवां पार्टिसिपेट करता आशिल्ले. कोणाक चंद्रकोर म्हणचे येता पद आणि कोणाक येना सर्व पार्टिसिपेट करता आशिल्ले. आणि तांतूं कोणाला आवाज बराबर ना जाल्यार म्हटलो चेडवां हांसता आशिल्ले तांकां इन्सल्ट करता आशिल्ले. आणि पद्य म्हणचे कसले पिक्चराचे पद्य उरता आशिल्ले. आता आमकां कळटा तांतूं एक तरी आवाज बरो उरो आवाज वायट उरो ताजेन कसले आमकां बेनिफिट ना. त्याची आमी आध्यात्मिकांतू कोणी खंयचेची प्रकाराच्या लोकांना खंयचो प्रकार आवाज उरता गेलो जाल्यार की आमकां ते एक प्रकाराचे आनंद दिता आणि ती बुद्धी बियान आमकां त्या मनशाक ते भक्ताक हास का तागेली वयरी ना ताका इन्सल्ट करका बी दिसना. कसलाक मागीर देवाल विशय तो म्हणटा आसा. आणि प्रत्येक चेडवान आज कितले सुंदर म्हणलें आसा. इवन खंयचे चेडवांक तांगेले अशे विचार करचे ना की म्हगेली धाट बराबर ना म्हगेले आवाज बराबर ना अशें म्हणून कोणी कोणी पार्टिसिपेट करनाच. पण हे भक्तीन तूं तशें कांय ना. प्रत्येकल्यान पार्टिसिपेट करका आणि भजन म्हणका आणि तांकां भरपूर लाभ मेळटा. आणि तो आवाज मेन न्ही आमगेले भावन मेन. आणि भगवंतू भावग्राही जनार्दन आशिल्ले निमित्त आमगेले भावने मात्र भगवंत स्वीकार करता. नाही जाल्यार आमगेले कितलेच सुंदर आवाज हे भौतिक लोकांत असले तिकेची तो भगवंताल कत्र कसले नाही. थंय भगवंताले गुणगान करता गंधर्व लोक कितले तांगेले सुंदर आवाज म्हळारी तांगेले द्राखांगा लता मंगेशकर थंय गंधर्व लोक गेल्यार तांगेले आवाज बी ते कावळेल ना मन दिसता. तांगेले कंपेर केला तांगेले बरोबर तुम्ही विचार करिता कितले सुंदर ते गंधर्व लोक भगवंताला स्तुती करून हे गायन करतात. ताजे खातीर आमकां मस्त चंद आवाज आसा म्हणून गर्व करची बी आवश्यकता ना आणि मस्त आवाज चंद ना म्हणून बेजार करता असली बी आवश्यकता ना. सर्वांना हांतू पार्टिसिपेट करका आणि भजन म्हणका हाजेन आमकां भरपूर बेनिफिट मेळटा. आज एकल्यान सुंदर भजन म्हणलें आसा. पहिली भजनाची म्हाका प्रार्थना माताजीन कितले सुंदर करून ते चिल्लीन भजन म्हणलें. एकदम विंगडेच ट्यून आशिल्लो. म्हाका तो ट्यून बी म्हगेल्यान तूं कलेक्शनान तूं घालका म्हणून केलें हांवें. वेगळे ट्यूनान ते भजन म्हणल्याची
जय राधे जय कृष्ण. आणि आशना म्हणून एक ಚೆಲ್ಲಿನ राधे जय जय सुंदर भजन ते बी बघेन विंगड टून दिसता आशिल्लें म्हाका. आणि अर्जुन आशुतोष कृष्णा जिनका नाम है आशुतोषान म्हणले ते बी वेगळे होय प्रभू. टुनान म्हणलं आसा. आशुतोषान म्हणलं. हा सुंदर सुंदर वेगवेगळे टुनान म्हणलं लोकांना आणि सर्वांना चेडवांना. आणि हे बी म्हाका एक बेनिफिट म्हाका भजन म्हणच्याक एक वेगवेगळे ट्यून मेळता. आणि सर्वांनी हांतू प्रत्येक चेडवांचे हे येता टाइम येता तेन्ना तांणी प्रत्येकल्यान भाग घेवका. म्हाका दिसता हे वेळी वेगळे चेडू म्हणजे हे केले नाव दिले असं दिसता. लास्ट टाइम वेगळे होते आशिल्ले म्हळ्यार सुमार आमगेले ग्रुपान चेडवाल ग्रुपान मस्त लोक असायचे. प्रत्येकल्यान तांणी हे करका. आणि हे भारी चंद जाले आजचे प्रोग्राम. हरे कृष्ण सर्वांक मगले आनी एक वेळे दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभू. दंडवत प्रणाम प्रभू. वरती आयकून करेक्ट कोण सांगले प्रभू. देवाल गुणगान करताना तांचो राग कने यान. आणि थंय सकट लायक पद सांगताला सत वयर देवाका कोण हांगा पद सांगला री मानव आणि कोण सांगला री तशी बेलेरीची ते भाव हे जनार्दन म्हणून. थँक्यू सो मच.